नमस्कार, मी सौ प्राजक्ता परशुराम मोरजकर। कवितेचे शीर्षक आहे वेळे वाचूनच अवेळी बरसायचे। विषय पावसाळा। दिवस तुझे हे फुलायचे, दिवस तुझे हे फुलायचे, वेळे वाचूनच अवेळी बरसायचे। कुणाच्या तरी मुखातले बोल ऐकायचे, कुणाच्या तरी मुखातले बोल ऐकायचे। हा पाऊस असा कसा, कधीही येतो कसाही बरसतो, गरजतो वेडा पिसा। तरीही गरमागरम चहा भजीवर ताव मारायचा। कधी पण बरसला तरी पावसाळ्याचा आनंद खूप खूप लुटायचा। वेळ वाचूनी अवेळी बरसायचे। चिमुकल्यांच्या मनात स्वप्न जागायची, चिमुकल्यांच्या मनात स्वप्न जागायची। आज पण मोठ्या पावसामुळे सुट्टीच पडायची। 2-4 पांघरुणं घ्यायची, सकाळची दुपार नक्कीच करायची। वेळ वाचूनी अवेळी बरसायचे। ऑफिसवाल्या सूटबूटवाल्यांना प्रश्न नसे कशाचा, ऑफिसवाल्या सूटबूटवाल्यांना प्रश्न नसे कशाचा। एसी पॅक गाडीतून प्रवास त्यांचा। आता सांगा पाऊस यांना कसा अडवायचा, आता सांगा पाऊस यांना कसा अडवायचा। पण मार्गात मात्र आहे अडथळा पाणी साठायचा। आता ह्यावर कुणी काय करायचे। बरसणाऱ्या घनांच्या सरी पाहत, बरसणाऱ्या घनांच्या सरी पाहत गुपचूप घरी राहायचे। वेळ वाचूनी अवेळी बरसायचे। भाजीवाले, धंदेवाले, फेरीवाले यांनी काय करायचे, भाजीवाले, धंदेवाले, फेरीवाले यांनी काय करायचे। पर्याय म्हणून छत्री घेऊन फिरायचे, पण एक दिवसीय नुकसानाला सामोरे जायचे। कितीही येऊ देत वादळ वारे, कितीही येऊ देत वादळ वारे, कितीही येऊ देत पाऊस, ह्यांनी मात्र ना डगमगायचे। वेळ वाचूनी अवेळी बरसायचे। गाववाल्यांची मात्र मजा, गाववाल्यांची मात्र मजा। वाहते नाले, ओढे, नद्या तुडुंब भरलेले पाहायचे। गाववाल्यांची मात्र मजा, वाहते नाले, ओढे, नद्या तुडुंब भरलेले पाहायचे। अलगद टपकणाऱ्या पानांवरचे टपोर थेंब, अलगद टपकणाऱ्या पानांवरचे टपोर थेंब न्याहाळायचे। कोंबडीचा तांबडा पांढरा हाणायचे, अंथरूण पाहून पाय पसरायचे। शेतकरी राजाने मात्र आनंदी व्हायचे। शेतीतले डौलदार पीक शिवारून बहरायचे, शेतीतले डौलदार पीक बहरायचे। वेळे वाचूनी अवेळी बरसायचे। ट्रेंडिंगच्या जमान्यात पावसाचा पण ट्रेंड, ट्रेंडिंगच्या जमान्यात पावसाचा पण ट्रेंड कधीही कुठेही कसेही प्रगटायचे। छत्री, रेनकोट, स्वेटर सगळं घेऊन फिरायचे। छत्री, रेनकोट, स्वेटर सगळं घेऊन फिरायचे। चिना चिना असय आणि ठुमक ठुमकच्या जमान्यात, चिना चिना असय आणि ठुमक ठुमकच्या जमान्यात फॉलोअर्स मात्र पावसाचेच वाढायचे। कारण वेळे वाचूनी अवेळी बरसायचे, वेळे वाचूनी अवेळी बरसायचे। धन्यवाद।